नमस्कार. वेध निवडणुकीचे या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. गणपती गेले, नवरात्र गेली, दसराही गेला, आता दिवाळीचे वेध लागलेत आणि त्याचबरोबर ज्या निवडणुका गणपतीच्या वेळेस होणार, डिक्लेअर होणार किंवा नवरात्रात डिक्लेअर होणार, दसऱ्याच्या वेळेस डिक्लेअर होणार, असं करता करता आता दिवाळी आली आहे आणि निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. अगदी आजच होणारी पत्रकार परिषद कदाचित उद्याही होईल आणि उद्यापासून आचारसंहिता देखील लागेल. आपण ही आचारसंहिता लागण्याचं जेव्हा बघतो त्यावेळेस निश्चितच आपल्याला समजते की सगळ्या बाजूने सगळ्या प्रकारच्या भूमिपूजनं, उद्घाटनं यांना प्रचंड मोठा जोर आलेला आहे आणि हेच एक द्योतक आहे निवडणुकांचं. निवडणुका लागणार म्हटल्यानंतर त्याच्यापूर्वी अनेक गोष्टींची भूमिपूजनं केली जातात, उद्घाटनं केली जातात आणि ते देखील आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील बघतोय. गेल्या 4-5 दिवसांमध्ये, गेल्या 8 दिवसांमध्ये अनेक भूमिपूजनं, अनेक उद्घाटनं आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होत आहेत. विधानसभा निवडणुका म्हटल्या की सिंधुदुर्ग जिल्हा हा एका वेगळ्या दृष्टीने, एका वेगळ्या गोष्टींनी नावारूपास येतो आणि यावेळेस तर सिंधुदुर्गकडे किंबहुना महाराष्ट्राकडे संपूर्ण भारताचं लक्ष असणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकांच्या वेळेस जे काही अदलाबदल झालेले आहेत किंवा जे काही वरचढ झालेले आहेत, जे काही उतार चढ झालेले आहेत, याचा जर आढावा जर घेतला तर निश्चितच यावेळेसच्या महाराष्ट्रातल्या ह्या निवडणुका अत्यंत चुरशीच्या अशा ठरणार आहेत आणि त्याला कारणं देखील तशीच आहेत. एकीकडे महायुती, एकीकडे महाआघाडी आणि त्याच्यातली धुसफूस, उमेदवारीवरून असलेली धुसफूस आणि या सगळ्यामधून हे सगळ्यांचं धुसफूस जी आहे त्याच्यावरती उत्तर काढून, त्याच्यावरती चांगलं सोल्युशन शोधून कशा पद्धतीने कोणाला उमेदवारी दिली जाईल आणि ह्या निवडणुका लढल्या जातील हे पाहणं निश्चितच उत्कंठेचं ठरणार आहे. याच्यापूर्वीच गेल्या 2-3 दिवसांपासून महाविकास आघाडी आणि महायुतीचे सगळेच नेते हे लवकरच आपण आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करू म्हणून सांगतायत देखील, मात्र अद्यापर्यंत कोणीही आपल्या उमेदवारांची यादी देखील जाहीर केलेली नाहीये. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. पहिला आहे कणकवली, दुसरा आहे कुडाळ आणि तिसरा आहे सावंतवाडी. हे तिन्ही मतदारसंघ जे आहेत ते अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस या मतदारसंघांमधून जो काही कल आपल्याला दिसलेला होता तो आपल्याला सर्वश्रुत आहेच. त्यावेळेस असलेले नारायण राणे हे आपले उमेदवार, इथले भाजपचे उमेदवार, त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याने भरभरून मतांचं जे काही दान होतं ते दिलेलं होतं आणि त्याचाच परिपाक म्हणजे नारायण राणे यांचा विजय देखील झालेला होता. त्याच्यानंतर पुन्हा महायुतीत आणि महाआघाडीमध्ये वेगवेगळी स्थित्यंतरं घडली, वेगवेगळे बदल दिसून आले. अनेक मोठ्या मोठ्या दिग्गज नेत्यांचे रुसवे फुगवे देखील आपण सातत्याने बघत आलोय, आपण वाचत आलेलो आहोत. या सगळ्याचा परिपाक सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या 3 विधानसभा मतदारसंघांच्या निवडणुकीवरती कसा होणार किंवा कसा होईल हे देखील आपल्याला येत्या काळामध्ये निश्चितच दिसून येणार आहे. एकूणच जर आपण आढावा घेतला तर 268 कणकवली हा जो काही विधानसभा मतदारसंघ आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा मतदारसंघ. तसं बघितलं तर कणकवली हे पूर्वीपासूनच राजकीय घडामोडींचं केंद्रस्थान राहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणकवलीमध्ये सगळेच पक्षाचे जे काही नेते आहेत किंवा जे उमेदवार आहेत ते कणकवलीमध्ये राहणारे आहेत. मग तिथे नितेश राणे असो, नारायण राणे असो, वैभव नाईक असो, हे नेते जे आहेत हे कणकवलीमध्ये स्वतः निवासी आहेत, ते तिथे राहतात. त्यामुळे कणकवलीमध्ये जे काही घडते त्याच्यावरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाकीचे जे तालुके आहेत तिथे त्याचे रिफरकेशन्स निश्चितच उमटत असतात. नेहमीच पहिल्यापासून कणकवली हा संवेदनक्षम देखील राहिलेला आहे. त्यामुळे याही निवडणुकीच्या वेळेस कणकवली मतदारसंघ हा कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरा जाईल हे निश्चितच आपल्याला येत्या काळामध्ये समजून येईल. मागच्या वेळेस जर 2019च्या जर निवडणुकांमध्ये जर बघितलं तर कणकवली मतदारसंघ हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा मतदारसंघ होता. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना ह्या दोन्ही पक्षांची युती होती. मात्र केवळ आणि केवळ कणकवली मतदारसंघामध्ये
भाजप आणि शिवसेना हे एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले होते आणि त्याला कारण देखील तसंच होतं. भाजपकडून नितेश राणे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती, तर अत्यंत ऐन मोक्याला म्हणजे अगदी 15 दिवस शिल्लक असताना सतीश सावंत यांना शिवसेनेने एबी फॉर्म दिला आणि त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली. 288 मतदारसंघांपैकी महाराष्ट्रातल्या 288 जागांपैकी केवळ आणि केवळ कणकवलीमध्ये भाजप आणि शिवसेना हे एकमेकांच्या विरोधात त्यावेळेस उभे ठाकलेले होते. नितेश राणे यांना एक वेगळं वलय होतं, त्यांना भाजपची प्रचंड मोठी ताकद होती. शिवसेना भाजप यांची युती जरी असली तरी भाजपच्या मतांवरती किंवा नितेश राणे यांच्या नावाभोवती, नारायण राणे यांच्या नावाभोवती जे काही इथल्या मतदारांचं एक वेगळं वलय होतं ते नितेश राणेंच्या पाठीशी होतं. सतीश सावंतांचं मात्र तसं नव्हतं. सतीश सावंत हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून राहिलेले होते आणि अत्यंत कमी वेळामध्ये त्यांना जी काही उमेदवारी देण्यात आलेली होती त्यावेळेस त्या कमी कालावधीमध्ये त्यांनी जंग पछाडलेलं होतं आणि संपूर्ण कणकवली मतदारसंघ हा पिंजून काढलेला होता. स्वतः सतीश सावंत हे एका शेतकरी कुटुंबातले आहेत, त्यामुळे त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या विषयांना त्यावेळेस हात घातलेला होता. यावेळेस एक वेगळी लढत, अत्यंत चुरशीची लढत कणकवली मतदारसंघामध्ये बघायला मिळाली होती. आकड्यांच्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर नितेश राणे हे भाजपकडून उभे राहिलेले होते आणि त्यांना 84,504 मतं पडलेली होती, तर सतीश सावंत यांना 56,388 मतं पडलेली होती आणि 18,116 अशा मतांच्या फरकाने नितेश राणे यांचा या मतदारसंघातून विजय देखील झालेला होता. हे जर सगळं बघितलं तर यावेळेस 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये कणकवलीची परिस्थिती काय असेल ह्याचा जर आढावा घेतला तर निश्चितपणे अनेक पैलू याच्यातून आपण त्याचे बघू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितेश राणे हे आहे त्याच ठिकाणी भाजपमधूनच लढणार आहेत. त्यांची जी काही उमेदवारी आहे ती अत्यंत फिक्स झाली आहे, इथपर्यंत अगदी 100% ती त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे. मात्र शिवसेनेमधूनच जी म्हणजे शिवसेनेची जे काही 2 भाग पडले गेले, 2 शकलं झाली, त्याच्यामध्ये शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना असे जर जेव्हा 2 भाग पाडले गेले, तसं बघायला गेले तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिंदे शिवसेना ही जी काही आहे ती कुठे तशी आपण नावारूपास आलेली कुठेच बघू शकत नाहीये. किंबहुना मागच्या इलेक्शनला देखील तोच फरक किंवा तो अत्यंत दृश्य स्वरूपामध्ये आपण बघू शकत होतो की शिंदे शिवसेनेची जी काही कार्यालय असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे इतर नेते असतील ते देखील आपण फार त्यांचं कुठे असं संघटन एकत्रित इथे आपल्याला कुठे दिसू शकत नव्हतं. परंतु यावेळेस मात्र शिंदे सेना आणि ठाकरे सेना या दोघांनी शड्डू ठोकलेले आहेत आणि ही जी जागा आहे या जागेसाठी निश्चितच नितेश राणे यांच्या विरोधात कोण उभं राहील याच्यावरती फार मोठं एक चर्चा होताना सातत्याने दिसते. नितेश राणे यांना टफ फाईट कोण देऊ शकेल असा उमेदवार त्या मतदारसंघात देण्यासाठी ठाकरे सेनेने आपले शड्डू ठोकलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर ठाकरे सेनेतूनच म्हणजे ठाकरेंच्या सेनेतून तब्बल 4 उमेदवारांची नावं या नितेश राणेंच्या विरोधात उभं राहण्यासाठी आतापर्यंत पुढे आलेली आहेत. त्याच्यामध्ये मागे जे उमेदवार त्यांच्या समोर उभे राहिलेले होते ते सतीश सावंत आहेत. त्याच्यानंतर संदेश पारकर की जे ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. अतुल राव राणे की जे वैभववाडीचं नेतृत्व करतात, वैभववाडीतून आहेत, ते देखील त्यांनी देखील या मतदारसंघांमधून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत म्हणून आपली इच्छुकता दर्शवलेली आहे. आणि चौथं नाव आहे ते सुशांत नाईक यांचं आहे. या 4 उमेदवारांपैकी या 4 इच्छुकांपैकी कोणाला उमेदवारी शिवसेनेकडून ठाकरे सेनेकडून दिली जाते आणि ही इलेक्शन कशी लढली जाते हे आपल्याला येत्या काही दिवसात निश्चितच समजणार आहे. मात्र कणकवली मतदारसंघाची ही जी काही निवडणूक आहे ती निश्चितच चुरशीची होईल यात मात्र शंका नाही. वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुक्यांचा मिळून झालेला हा मतदारसंघ जर बघितला तर या मतदारसंघांमध्ये कोण भाजपला मताधिक्य मिळेल की ठाकरे सेनेला मताधिक्य मिळेल, एकूणच मतदारांचे विषय काय आहेत, तिथल्या युवकांचे विषय काय आहेत, तिथल्या महिलांचे विषय काय आहेत, या सगळ्यांचा विचार करून
यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील लोक, या मतदारसंघातील मतदार कोणाला आपला कल देतात हे येणारा काळच ठरवणार आहे. दुसरा मतदारसंघ जर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला बघितला तर तो आहे 269 कुडाळ. तसं बघितलं तर कुडाळ मतदारसंघ हा पहिल्यापासूनच चर्चेमध्ये राहिलेला आहे. कुडाळ मतदारसंघाचं प्रतिनिधित्व खूप मोठ्या मोठ्या नेत्यांनी याच्यापूर्वी केलेलं आहे. याच मतदारसंघातून गेल्या 2 टर्म वैभव नाईक यांनी या मतदारसंघातून आमदारकीसाठी त्यांनी आपलं ते लढलेले होते आणि ते सफल देखील झालेले होते. त्यांची ही दुसरी टर्म या मतदारसंघातली आहे. आता तिसऱ्या वेळेस ते पुन्हा एकदा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मध्यंतरी शिवसेनेचे, ठाकरे सेनेचे मिलिंद नार्वेकर हे जिल्ह्यामध्ये आलेले होते. एकूणच जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांचा आढावा घेण्यासाठी ते आलेले होते असं सांगण्यात आलेलं होतं. त्यांच्या काही मुलाखती देखील त्यावेळेस झालेल्या होत्या आणि या मुलाखतींमध्ये इतर 3 मतदारसंघाचे जरी नसले तरी कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईक यांना तुम्ही तयारी करा. मागच्या वेळेसारख्या चुका म्हणजे लोकसभेमध्ये ज्या काही चुका झाल्या, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्या काही चुका झाल्या त्या यावेळेस होणार नाही याची दक्षता घ्या, अशा देखील मिलिंद नार्वेकर यांनी केलेल्या होत्या आणि त्यावेळेस त्यांनी ऑलमोस्ट वैभव नाईक यांची उमेदवारी देखील जाहीर करून टाकलेली होती. त्यामुळे कुडाळ मतदारसंघातून वैभव नाईक हे ठाकरे सेनेकडून उभे राहणार हे तर 100% निश्चित झालेलं आहे. याच मतदारसंघातून इच्छुक दुसरे असलेले उमेदवार आहेत निलेश राणे. निलेश राणे हे गेल्या काही दिवसांपासून पूर्णपणे हा मतदारसंघ पिंजून काढत आहेत. निलेश राणे यांनी खासदारकीची निवडणूक लढलेले होते. ते त्याच्यामध्ये एकदा विजयी देखील झालेले होते आणि त्यानंतर मात्र त्यांनी थोडंसं साईड ट्रॅकवरती राहून आपल्या परीने आपलं जे काम होतं या मतदारसंघामध्ये किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यामधलं जे काम होतं ते सुरू ठेवलेलं होतं. मात्र गेल्या 2-3 वर्षापासून पुन्हा एकदा त्यांनी कुडाळ मतदारसंघावरती आपलं जे काही लक्ष आहे ते केंद्रित केलेलं आहे. कुडाळ मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तिथल्या मतदारसंघांमध्ये, छोट्या छोट्या गावांमध्ये ते जाऊन तिथल्या मतदारांशी बोलत आहेत, त्यांच्याशी संवाद साधत आहेत. अनेक गोष्टींमध्ये त्यांनी काही ठिकाणी पुलांच्यासाठी, काही ठिकाणी देवळाच्या सभागृहासाठी, काही ठिकाणी रस्त्यांसाठी त्यांनी निधी देखील मिळवून दिलेला आहे आणि त्यांनी अनेक माध्यमातून समाजाच्या या मतदारांसाठी जे काही काम करायचं आहे तो करण्याचा एक वेगळा धडाका सुरू केलेला आहे. दररोज सकाळी 10 ते रात्रीपर्यंत ते ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावामध्ये जाऊन मतदारांशी स्वतः संवाद साधत आहेत आणि किंबहुना हेच त्यांचं जे काही संवाद साधण्याचं त्यांचं जे काही कौशल्य आहे, निलेश राणेंचं एक संवाद साधण्याचं वेगळं असं कौशल्य आहे, ते पणाला लावून ते प्रत्येक मतदारांशी वैयक्तिकरित्या संवाद साधून आपल्याला मतं ही जी काही इलेक्शन आहे ती अनुकूल करण्यासाठी स्वतः ते आघाडीवरती आहेत. एकूणच जर बघितलं तर खरं बघितलं तर कुडाळचा हा जो काही मतदारसंघ आहे तो देखील शिवसेनेचा आहे, शिवसेनेला दिला गेलेला आहे. त्यामुळे एका बाजूला वैभव नाईक हे जेव्हा ठाकरे सेनेकडून उभे राहणार आहेत त्यावेळेस तिथे भाजपचा उमेदवार, भाजपला ती सीट जाईल हे 100% कुठेतरी नाहीये, नसल्यागत जमा झालेला आहे. आणि त्यामुळेच मग जर भाजपकडून आपल्याला जर उमेदवारी मिळणार नाही तर क्षणी किंवा त्या परिस्थितीला अनुसरून असं निलेश राणे यांनी शिंदे सेनेकडून देखील ही उमेदवारी, शिंदे सेनेमध्ये प्रवेश करून ही उमेदवारी आपल्याला मिळावी याच्यासाठी देखील प्रयत्नशील आहेत असं देखील आपल्याला समजते. नक्की हा भाजपकडून ते लढणार की शिंदे सेनेमधून लढणार हा जो काही फैसला आहे तो लवकरच आपल्याला आपल्या दृष्टिक्षेपात येईल किंवा लवकरच त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. परंतु आत्ताच्या क्षणाला तरी कुडाळ मतदारसंघामधून निलेश राणे हे उमेदवार असतील आणि वैभव नाईक हे उमेदवार असतील. त्यामुळे ह्या दोन्ही उमेदवारांच्या बरोबरीने म्हणजे जवळजवळ दुरंगी लढत या मतदारसंघातून होणार आहे आणि या मतदारसंघातला जो काही मतदार आहे तो कोणाला कौल देईल. गेली 2 टर्म या मतदारसंघामध्ये आमदारकी किंवा आमदार म्हणून राहिलेले वैभव नाईक यांना मतदान करेल
की निलेश राणे की जे आज प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला हाक घालत आहेत, साथ घालत आहेत, त्यांना मतदान करेल हे येणारा काळच ठरवेल. एकूणच जर बघितलं तर दोघांचाही झंझावात तसा आपापल्या परीने सुरू आहे. त्याच्यामध्ये बाजी कोण मारेल हेच बघणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तसं बघायला गेलं तर मागच्या वेळेस या मतदारसंघातून देखील वैभव नाईक हे उभे राहिलेले होते आणि त्यांना तब्बल 69,168 मतं पडलेली होती. त्याचबरोबर त्यावेळेस रणजित देसाई की जे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून राहिलेले होते त्यांना 54,819 मतं पडलेली होती. फक्त 14,349 मतांनी रणजित देसाई यांचा पराभव झालेला होता. इथे सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की रणजित देसाईंना देखील अत्यंत कमी कालावधी प्रचारासाठी मिळालेला होता आणि या कमी कालावधीमध्ये त्यांनी प्रचाराची एकच रणधुमाळी, एकच जो काही आहे तो प्रचाराचा जो काही झंझावात होता तो त्यावेळेस त्यांनी उडवून दिलेला होता आणि त्याचा परिपाक म्हणजे 54,819 ही त्यांना पडलेली मतं. तसं बघायला गेलं तर मालवणचे दत्ता सामंत आहेत किंवा भाजपची सगळी फळी आहे. एकूणच या सगळ्या फळीने रणजित देसाई यांना पुरेपूर अशी मदत केलेली होती आणि त्याचा देखील परिपाक या मतांच्या संख्येमध्ये आपल्याला दिसून येतो. हाच आता ज्यावेळेस निलेश राणे हे जेव्हा भाजपकडून किंवा शिंदे सेनेकडून उमेदवार म्हणून तिथे लढतील त्यावेळेस या मतांच्या संख्येमध्ये किती फरक पडेल, त्याच्यामध्ये आणखीन निलेश राणे म्हणून त्यांना मतदार किती हात देतील, निश्चितच आगामी कालावधीमध्ये हे बघणं आपल्याला औत्सुक्याचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि आत्ताचा सगळ्यात चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे सावंतवाडी मतदारसंघ. सावंतवाडी मतदारसंघ हा जो आहे 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सध्याचे उमेदवार जे आहेत ते विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे आहेत. दीपक केसरकरांनी देखील गेल्या 3 टर्म इथून इलेक्शन लढवलेली होती. पहिल्यांदा ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आलेले होते, त्याच्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याच्यानंतर ते शिवसेनेतून निवडून आलेले होते आणि आता त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे निश्चितच सावंतवाडीची ही जी जागा आहे ही दीपक केसरकरांनाच जाणार असा 100% होरा आहे आणि तोच निश्चित होईल अशी आशा देखील आहे. ही देखील जी सावंतवाडीची जागा आहे, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची जी जागा आहे ती देखील शिवसेनेचीच जागा आहे. त्यामुळे मध्यंतरी इथे अनेक चर्चा सुरू होत्या की ही जागा भाजपला दिली जाईल किंवा भाजपचा इथे वेगळा उमेदवार दिला जाईल. परंतु या सगळ्या शंकांना कुठेतरी शांत करून किंवा कुठेतरी फाटा देऊन दीपक केसरकर यांना उमेदवारी मिळेल असा आत्ता तरी 100% ती उमेदवारी मिळेल असा आत्ता तरी आपल्याला अंदाज दिसून येतोय. याच मतदारसंघातून जर मागच्या वेळेस जर बघितलं तर दीपक केसरकर हे शिवसेनेकडून उभे राहिलेले होते, त्यांना 69,784 मतं मिळालेली होती आणि त्यावेळेस त्या मतदारसंघाची गंमत अशी होती की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून राजन तेली यांनी त्याच युतीमध्येच ते होते, मात्र मैत्रीपूर्ण लढत किंवा अपक्ष म्हणून ते त्यावेळेस ह्या मतदारसंघातून उभे राहिलेले होते आणि त्यांना भाजपने पुरेपूर सहकार्य त्यावेळेस केलेलं होतं. गोव्याचे विद्यमान मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या सुविद्य पत्नी सुलक्षणा सावंत यांनी देखील या राजन तेली यांच्या प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावरती घेतलेली होती आणि या मतदारसंघामध्ये त्यांनी एक प्रचाराची वेगळी अशी एक त्यांची जी काही पद्धत आहे ती अवलंबलेली होती. परंतु दुर्दैवाने 69,784 मतं दीपक केसरकरांना पडली आणि 56,556 मतं राजन तेली यांना अपक्ष उमेदवार असून देखील पडली. केवळ 13,228 मतांनी त्यावेळेस राजन तेली यांचा पराभव झालेला होता. त्यावेळेसची आणखीन एक महत्त्वाची घटना इथे सांगावीशी वाटते मला की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून तत्कालीन म्हणजे 2019 मध्ये अर्चना घारे परब यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी देण्याचं अगदी जवळजवळ पूर्णपणे निश्चित झालेलं होतं. परंतु अगदी 11th अवरला अगदी शेवटच्या क्षणी ती उमेदवारी त्यांची डावलून बबन साळगावकर की जे सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांना
ही उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यांच्या या उमेदवारीने फार मोठा फरक पडेल असं देखील तेव्हा समजण्यात आलेलं होतं. परंतु दुर्दैवाने बबन साळगावकर हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे राहिले, परंतु त्यांना केवळ 5,396 मतांवरती समाधान मानावं लागलेलं होतं. जर तिथे अर्चना घारे परब ह्या उमेदवार म्हणून जर असत्या तर याच्यामध्ये फरक पडू शकला असता का? निश्चितच हे तत्कालीन परिस्थितीवरती अवलंबून होतं. मात्र दीपक केसरकर यांनी राजन तेली ह्या अत्यंत तगड्या अशा स्पर्धकाला मागे टाकून विजय मिळवला आणि ही 5 वर्ष त्यांनी इथून आपली जी काही आमदारकी आहे ती सक्सेसफुली हँडल केली असं म्हणायला काही हरकत नाही. कारण याच कालावधीमध्ये शिंदे सेना ही स्वतंत्र झाली. त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांना शालेय शिक्षण मंत्रीपद देखील मिळालेलं होतं. कॅबिनेट मंत्रीपदाचा हा दर्जा असलेलं शालेय शिक्षण मंत्रीपद त्यांना मिळालेलं होतं. अत्यंत महत्त्वाचं मंत्रीपद त्यांना मिळालेलं होतं आणि त्यांनी ते सक्षमपणे हाताळलं देखील आहे. यावेळेस मात्र सावंतवाडी मतदारसंघावरती पुन्हा एकदा सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दीपक केसरकरांचा मागच्या वेळेसचा जो कोणी विरोधक होते ते राजन तेली आता पुन्हा एकदा त्याच्याही पेक्षा दुप्पट वेगाने त्यांच्यासमोर उभे राहण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी आपली जी काही मार्गक्रमण आहे ती सुरू केलेली आहे. किंबहुना भाजपमध्ये असून म्हणजे भाजप आणि शिंदे सेनेची युती असली तरीही सावंतवाडीमध्ये मात्र केसरकर आणि तेली हे आमने सामने उभे राहिलेले आपल्याला सातत्याने बघायला मिळत आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये किंबहुना गेल्या काही दिवसांमध्ये हे सातत्य इतकं वाढलेलं आहे की एकीकडे दीपक केसरकर काहीतरी बोलतात, त्याच्यावरती राजन तेली बोलतात, राजन तेली बोलतात, त्याच्यावरती दीपक केसरकर बोलतात. असा हा जो काही कलगीतुरा आहे तो गेले काही दिवस आपण सातत्याने बघतोय. इतक्यापर्यंत ही जे काही आहे हे विरोधीपणाचं जे काही हे आहे ते इतक्यापर्यंत आलेलं होतं की एका ठिकाणी राजन तेली यांनी असं देखील डिक्लेअर केलेलं होतं की मी उमेदवारीसाठी इथे इच्छुक नाही किंवा मी उमेदवार म्हणून उभा देखील राहणार नाही, परंतु दीपक केसरकर यांना उमेदवारी न देता दुसऱ्या कोणालाही जर दिली तर मी माझं जे उमेदवारीचं किंवा माझी इच्छुकता आहे ती मी मागे घेतो आणि तो जो कोणी उमेदवार असेल त्याला मी 100% मदत करेन. इथपर्यंत ही जी काही तेढ आहे, ही जी काही राजकीय तेढ आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे निश्चितच सावंतवाडी मतदारसंघामधून कोण बाजी मारते, कोणाला कुठल्या पक्षाकडून AB फॉर्म दिला जातो आणि कोण एकमेकांच्या विरोधात उभे राहतील हे बघणं हे खरंच औत्सुक्याचं ठरणार आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ जर म्हटला तर दोडामार्ग आहे, थोडासा वेंगुर्ल्याचा भाग आहे, सावंतवाडी आहे, आंबोलीसारखा जो काही भाग आहे तो आहे. हे सगळं जर बघितलं तर या सगळ्यामध्ये कोण बाजी मारणार आणि कोणाचा संपर्क जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे, जास्तीत जास्त मतदारांपर्यंत आहे, त्यांच्या प्रश्नांची उकल करणारा कॅन्डिडेट कोण आहे याचा विचार निश्चितपणे यावेळेस केला जाईल हे मात्र निश्चितच. सावंतवाडीचा मतदार जो आहे तो अत्यंत सुज्ञ आहे. सावंतवाडीच्या मतदाराने आतापर्यंत जो कोणी आपला उमेदवार निवडून दिलेला आहे तो अत्यंत चाणाक्षपणे निवडून दिलेला आहे. मात्र यावेळेस दीपक केसरकर, राजन तेली यांच्याबरोबरच आणखीन 2-3 नावं या मतदारसंघातून पुढे येत आहेत. त्याच्यातलं तिसरं नाव जे आहे ते आहे पुन्हा एकदा अर्चना घारे परब, की ज्यांनी त्यांच्या परीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या माध्यमातून आपला जो काही प्रचाराचा किंवा गाव भेटींचा किंवा मतदार भेटींचा जो काही झंझावात आहे तो सुरू ठेवलेला आहे. मात्र त्यांच्या जर दृष्टिकोनातून जर बघितलं, मागच्या वेळेस जी बबन साळगावकरांना जी मतं पडलेली होती 5,396 आणि दीपक केसरकरांना जी मतं पडलेली होती 69,784, त्याच्या अगेन्स्ट अपक्ष म्हणून राजन तेलींना जी मतं पडलेली होती 56,556 ही जी मतं पडलेली होती त्या मतांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 5,396 मतं पडून जे बबन साळगावकर तिथे थांबलेले होते, म्हणजेच इथे अर्चना घारे परब यांना किती तयारी करावी लागणार आहे ह्याची थोडीशी कल्पना येते. हा एवढा मोठा मतांचा जो काही डिफरन्स आहे तो जर आपल्याला जर भरून काढायचा असेल तर किती त्यांना ताकद आपली लावायला पाहिजे, त्यांच्या पक्षातल्या पुढाऱ्यांना इथे ताकद लावायला पाहिजे हे आपण या मतांच्या थोड्याशा आकडेवारीवरून बघू शकतो. तसं बघितलं तर शरदचंद्र पवार साहेबांनी अर्चना घारे परब यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. मध्यंतरी जयंत पाटील
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे देखील आलेले होते. त्यांनी देखील अर्चना खारे परब यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आघाडी म्हणून ज्यावेळेस पक्ष जेव्हा लढतील त्यावेळेस ही शिवसेनेची जागा NCPला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली जाईल का हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आणखीन एक नाव अत्यंत प्रकर्षाने पुढे येते आणि ते म्हणजे विशाल परब. विशाल परब हे गेली काही वर्षात युवकांचं प्रतिनिधित्व करणारा एक प्रतिनिधी, एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने पुढे येतोय. मोठे मोठे नेत्रदीपक असे इव्हेंट करणं, मोठ्या मोठ्या सभांच्या माध्यमातून, सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून युवकांना आकर्षित करणं, सातत्याने युवा मंडळं, क्रीडा मंडळं युवकांना मदत करणं आणि त्यांच्या माध्यमातून अनेक स्पर्धा घडवून त्यांच्यापर्यंत त्यांच्याबरोबर सुसंवाद साधणं, हे काम विशाल परब गेली काही वर्ष सातत्याने करतायत आणि त्यांचा वेगळा असा एक चाहता वर्ग आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर विशाल परब यांना भाजपकडून खरंच उमेदवारीसाठी प्रोत्साहन दिलं जाईल का हे देखील बघणं फार मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. मध्यंतरीचा एक जर काही महिन्याभराचा जर कालावधी बघितला तर कुठेतरी बाजूला असलेले विशाल परब पुन्हा एकदा सातत्याने चर्चेत राहायला लागले. अगदी आपले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील विशाल परब यांना अत्यंत चांगला कार्यकर्ता, चांगला कॅन्डिडेट म्हणून त्यांच्या पाठीवरती शाबासकीची हात दिलेली आहे. हे सगळं जर बघितलं, हा सगळा जर सिक्वेन्स बघितला तर खरंच महायुतीतून दीपक केसरकर यांना एक वेगळं आव्हान तयार करून दिलं जाऊ शकते का, किंवा त्यांच्यासमोर एक वेगळं आव्हान उभं राहू शकते का, किंवा हे जर नसेल तर राजन तेली यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा दीपक केसरकर यांच्या समोर वेगळं आव्हान निर्माण होऊ शकते का. आणि जर आव्हानांना किंवा ह्या दोन्ही विशाल परब आणि राजन तेली या दोघांमध्ये जर समझोता झाला नाही तर अपक्ष म्हणून जर हे दोघांनी जर आपली उमेदवारी तिथे जर दिली तर दीपक केसरकर वर्सेस राजन तेली आणि विशाल परब ह्यांचा जो काही तिरंगी लढतीचा जो काही तिथे सामना होईल तो खरंच कशा पद्धतीचा असेल हे येणारा काळच आपल्याला सांगू शकेल. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये इथे अनेक घडामोडी घडलेल्या होत्या. जेव्हा शिवसेनेची शक्ल झाली, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची शक्ल झाली, त्यावेळेस दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जरी वेगवेगळे झालेले असले तरी मनाने ते सगळेजण एकत्रच अजूनही एकत्र आहेत. आज आपली म्हणणारी ज्येष्ठ मंडळी उद्याच्या रात्रीमध्ये दुसऱ्या पक्षामध्ये कुठेतरी गेलेली आहे. ते कुठेही या कार्यकर्त्यांना रुचलेलं आहे असं वाटत नाही. आणि याचा परिपाक या मतदानामध्ये होईल का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा या इलेक्शनमध्ये ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितेश राणे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती घेतलेली आघाडी ही जर बघितली तर निश्चितच त्यांनी आतापर्यंत जी काही भाषणं केलेली आहेत, हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरती त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याला एक आवडणारा एक युवा वर्ग देखील आहे. एक हिंदुत्वाची कास असलेला धार्मिक एक मुद्दा देखील आहे. आणि त्याचबरोबर स्वतः नितेश राणे ह्यांच्या नावाभोवती असलेलं एक वेगळं असलेलं वलय आणि त्यांना असलेली भाजपची ताकद ही सगळी जर बघितली तर निश्चितच एक वेगळा त्यांच्या पाठी जो काही वेगळी मतदारांची एक वेगळी फळी असेल ती एक वेगळ्या प्रकारची असेल हे निश्चितच. परंतु दरम्यानच्या कालावधीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तशाच महत्त्वाच्या काही घटना देखील घडल्या आणि त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची घटना होती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राजकोटावरील जो काही पुतळा होता त्याचं जे ढासळणं होतं तो पडला होता. या घटनेनंतर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर तमाम महाराष्ट्रामध्ये एक वेगळी संतापाची लाट गेलेली होती. या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या पुतळा प्रकरणाचा परिणाम हा इथल्या मतदार त्यांच्या मत प्रक्रियेवरती करेल का हे देखील या येणाऱ्या कालावधीमध्ये बघण्यास औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि या सगळ्याच गोष्टींवरती संपूर्ण राज्यामध्येच जी काही मतमतांतर झालेली आहेत, जे काही पक्षाची जे काही भाग झालेले आहेत, पक्ष फोडून वेगवेगळे जे काही त्यांचे पाठ झालेले आहेत, हे जर सगळं बघितलं तर या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, शिंदे सेना, ठाकरे सेना, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि इतर पक्ष या सगळ्यांच्या ह्या धबडग्यामध्ये मतदार
नक्की कोणाला मत देणार हे देखील येणारा काळ आपल्याला दाखवून देणार आहे. त्याचबरोबर हे सगळं झालं राजकीय दृष्ट्या. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांवरती, सर्वसामान्य माणसांची जी काही दुखरी नस आहे ती ओळखून त्यांना हात देणारा जो काही मतदार असेल त्याला निश्चितच इथले मतदार किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदार निश्चितच हात देतील, हे सातत्याने आपण बघत आलेलो आहोत. कारण नेहमी आपण बघतो की कोकणातील जनता ही चाणाक्ष आहे, ती चिकित्सक देखील आहे. त्यामुळे आपलं जे काही जीवनमान आहे ते उंचवण्यासाठी किंवा एकूणच सुशिक्षित बेरोजगार आणि महिला यांना त्यांचा रोजगार मिळण्यासाठी जे कोणी त्यांना मदत करतील त्यांना निश्चितच या मतदारांकडून भरभरून मतांचं दान दिलं जाईल, यात काहीच शंका नाही. आता काही थोड्याच कालावधीमध्ये कदाचित इलेक्शन आयोगाची पत्रकार परिषद होईल आणि त्याच वेळेसपासून आचारसंहिता लागू होऊन इलेक्शन देखील डिक्लेअर होईल. या इलेक्शनच्या कालावधीमध्ये प्रचाराचे सगळ्या बाजूने जे काही आहेत ते रान उठवलं जाईल. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये एकच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मतदार हा राजा असतो आणि हा राजा कोणाच्या डोक्यावरती आपल्या मतांच्या माध्यमातून ताश ठेवतोय हे बघणं हे येत्या कालावधीमध्ये आपल्याला समजून येणार आहे. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं हे जे काही तीनही विधानसभा मतदारसंघांमधलं हे जे काही इलेक्शन आहे ते अत्यंत चुरशीचं होणार आहे हे मात्र निश्चित. एका बाजूला दोन बंधू निलेश राणे, नितेश राणे, दुसऱ्या बाजूला वैभव नाईकांसारखा 2 टर्म या इलेक्शनमध्ये आमदारकी अनुभवलेला माणूस, तिसऱ्या बाजूला शालेय शिक्षण मंत्री आणि कित्येक वर्ष सावंतवाडीच्या राजकारणामध्ये सक्रिय असलेले दीपक भाई, यांच्यापैकी कोणाला या मतदारांकडून साथ मिळते हे निश्चितच या इलेक्शनमध्ये आपल्याला समजणार आहे. लवकरच उमेदवारांची यादी जाहीर होईल आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षांची वेगवेगळी समीकरणं, वेगवेगळे आडाखे आणि त्याच्यानंतर प्रचाराच्या वेगवेगळ्या रीती ह्या निश्चितच सुरू होतील. एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांनी या सगळ्या गोष्टींकडे अत्यंत चाणाक्षपणे बघून आपल्याला जो कोणी अनुकूल असेल उमेदवार त्याला ते मतांची जी काही आपलं मतांचं दान आहे ते निश्चितच घालतील आणि हा जो काही मतदानाचा एक सोहळा आहे, निवडणुकीचा जो सोहळा आहे तो ह्या दिवाळीबरोबरच अत्यंत चांगल्या पद्धतीने उजळून निघेल अशी आपण आशा करूया. धन्यवाद.